नमस्कार, मी शुभंकर करंडे. युनिटी ग्रुप्स इंडिया निर्मित आणि रवींद्र भवन मडगाव यांच्या सहयोगानं संपन्न होत असलेल्या अभ्यंग संगीत 2015 या मैफिलीमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. सुरेश्वर मंगेशाचे आशीर्वाद घेऊन आपण या मैफिलीला सुरुवात केली. शांता शेळकेंचे शब्द, त्याला भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकरांचं संगीत, ज्यांची पुण्याई फळास आली आणि मंगेशाचे आशीर्वाद ज्यांना लाभले असं हे जगविख्यात मंगेशकर कुटुंब. त्यांचा या गोमंतकाशी असणारा स्नेह आणि भावात भिजल्यावर गोड झालेली लताजी आशाजी यांचे हृदयस्थ सूर ऐकले की कोणाही गोवेकराला अगदी भरून येतं. त्याला परिपूर्णतेचा एक आयाम प्राप्त होतो आणि सहज शब्द निघतात. चंद्र जिथं चांदणं विसरला, निसर्ग तिथं मुक्त बहरला, असा आपला गोवा, आपली मातृभूमी. याच आपल्या गोव्याचे या भारतीय संस्कृतीस, कलाविश्वास आणि विशेषत नाट्य आणि शास्त्रीय संगीतास असणारं योगदान पाहिलं तर त्याचं स्थान एका वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या दिग्गजांना इथं मनापासून प्रणाम करावासा वाटतो. 1963 साली मडगाव इथं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं. त्याचे अध्यक्ष होते कुसुमाग्रज. नटसम्राट कौंतेयसारखी अजरामर नाटकं, विशाखासारखा ज्ञानपीठ पुरस्कार विजेता काव्यसंग्रह देणाऱ्या या प्रतिभावान साहित्यिकानं आपल्या भाषणात या गोमंतकाला गंधर्वभूमी असं संबोधलं होतं. आता हे जे मी म्हटलं ते किती खरं आहे पहा. गोव्याचं भूषण आणि संगीत विश्वाची जादुई किमया म्हणजे कलेच्या क्षेत्रातली अभिषेकी बुवांसारखी माणसं, ज्यांच्या स्वयंभू स्वरांचा ठाव घेता येत नाही, ज्यांच्या भांगरासारख्या लखलकीत आणि चपखल कोरीव शिल्पासारख्या जागांची कोणालाच नक्कल करता येत नाही, आणि त्यांच्या अनवट चालींनी साधलेलं साध्य रियाजाशिवाय कोणालाही साधता येत नाही. अभिषेकी बुवांसारखं आणखी एक नाव या संगीताच्या आकाशात आपलं स्थान कायम ठेवणे, आपल्या गोड गळ्याने रसिक प्रेक्षकांना आजवर कायम आनंद देणाऱ्या गायिका म्हणजे माणिकताई वर्मा. गदिमा, सुधीर फडके आणि माणिकताई हे तीन दिग्गज एकत्र आले तर कोजागिरीचा चंद्रसुद्धा स्वतःला झाकून घेईल आणि इतके तेजोवलय त्या कलाकृतीतून निर्माण होईल आणि सहज ओठे शब्द येतील सावळ्याचा रंग तुझा. ऐकूया शालमलीकडून. पावसाळी नभा परी पावसा
फोडते।